हरे कृष्णा सर्वांना. भगवद्गीताच्या या 18 दिवसाच्या उपक्रमामध्ये आपल्यास हार्दिक स्वागत आहे. आज 8व्या अध्यायाचं पठण होणार आहे. शांतीने ऐकायची विनंती. हरे कृष्णा. हरी बोल. ओम श्री परमात्मने नमः. अथ अष्टमोऽध्यायः. अर्जुन उवाच किं तद् ब्रह्म किम् अध्यात्मम् किं कर्म पुरुषोत्तम अधिभूतं च किं प्रोक्तम् अधिदैवं किम् उच्यते अधियज्ञः कथं कोत्र देहेऽस्मिन् मधुसूदन प्रयाणकाले च कथं ज्ञेयोऽसि नियतात्मभिः. श्रीभगवानुवाच अक्षरं ब्रह्म परमं स्वभावोऽध्यात्मम् उच्यते भूतभावोद्भवकरः विसर्ग कर्म संज्ञितः. अधिभूतं क्षरो भावः पुरुषश्चादिदैवतम् अधियज्ञोऽहमेवात्र देहे देहभृतां वर. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति समद्भावं याति नास्त्यत्र संशयः. यं यं वापि स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भावभावितः. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरयुध्य च मय्यर्पितं मनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. अभ्यासयोगयुक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन्. कविं पुराणम् अनुशासितारम् अणोरणीयां समनुस्मरेद्यः सर्वस्य दातारम् अचिन्त्य रूपम् आदित्यवर्णं तमसः परस्तात्. प्रयाणकाले मनसा चलेन भक्त्या युक्तो योगबलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणम् आवेश्य सम्यक् सतं परं पुरुषम् उपैति दिव्यम्. यदक्षरं वेदविदो वदन्ति विशन्ति यतयो वीतरागः यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति तत्ते पदं संग्रहेण प्रवक्ष्ये. सर्वदा द्वाराणि संयम्य मनोहृदि निरुध्य च ऊर्ध्वध्यानात्मना प्राणाम् आस्थितो योगधारणाम्. ओम इत्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनुस्मरन् यः प्रयाति त्यजन् देहं स याति परमां गतिम्. अनन्यचेता सततं यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयमशाश्वतं नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. आब्रह्म भुवनान् लोकाः पुनरावर्तिनोऽर्जुन मामुपेत्य तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. सहस्रयोगपर्यन्तम् अहर्यद् ब्रह्मणो विदुः रात्रियुगा सहस्रान्तां
देहोरात्रिविदो जनः अव्यक्तादव्यक्तय सर्वाः प्रभवन्त्यहरागमे रात्रागमे प्रलीयन्ते तत्रैवाव्यक्तसंज्ञके भूतग्रामास एवायं भूत्वा भूत्वा प्रलीयते रात्र्यागमे वशः पार्थ प्रभवत्याहरागमे परतस्मास्तु भावन्यः अव्यक्तो व्यक्तात् सनातनः यस सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति अव्यक्तोऽक्षर इत्युक्तः तमाहो परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम पुरुषः स परपार्थ भक्त्या लभ्यस्त्वनन्यया यस्यान्तस्थानि भूतानि येन सर्वम् इदं ततम् यत्र काले त्वनामृत्तिम् आवृत्तिं चैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ अग्निज्योतिरः शुक्लः षण्मासा उत्तरायणम् तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्मविदो जनः धूमो रात्रिस्तथा कृष्णः षण्मासा दक्षिणायनम् तत्र चान्द्रमसं ज्योतिः योगी प्राप्य निवर्तते शुक्लकृष्णे गतीयेते जगतः शाश्वते मते एकया यात्यनावृत्तिं मन्यया वर्तते पुनः नैते श्रुति पार्थ जानन् योगी मुह्यन्ति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्तो भवार्जुन वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं सानमुपैति चाद्यम् ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषदसु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अक्षर ब्रह्म योगो नाम अष्टमोऽध्यायः। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। श्री कृष्ण माताजी। माताजी तुम्ही म्यूट आहात। माताजी तुम्ही म्यूट आहात। हरे कृष्ण माताजी। Hare Krishna, you will sing Vaishnav Bhajan? Yes, Mataji. Okay. And when I start sharing the screen, after that 2-3 minutes, you can stop your kirtan. Okay. You want me to put spotlight on you? No, Mataji, that's fine. If I give you a link, can you share that? Yes. Okay. Are you in front of the computer or are you somewhere else? I'm in front of the computer. Then you can share because I've made you co-host. Okay, Mataji. Yeah, you can take your time, 2 minutes, 3 minutes, doesn't matter. Okay, Mataji. Okay, thank you. Mataji, is my screen visible? Yes, yes. Okay. So this is a Vaishnav Bhajan in which the glories of Rajadhama is described.
Vrindavan glories. Jaya Radhe Jaya Krishna Jaya Vrindavana Shri Govinda Gopinatha Madana Mohana Jaya Radhe Jaya Krishna Jaya Vrindavana Shri Govinda Gopinatha Madana Mohana Shyam Kund Radha Kunda Giri Govardhana Kalindi Jamuna Jaya Jaya Mahavana Shyam Kunda Radha Kunda Giri Govardhana Kalindi Jamuna Jaya Jaya Mahavana किसी घाट बंसी पटा द्वादश कानना जहाँ सब लीला कोइलो श्री नंद नंदना किसी घाट बंसी बटा द्वादश कानना जहाँ सब लीला कोइलो श्री नंद नंदना श्री नंद जसोदा जया जया गोपगना श्री दामादि जय जया धेनुवत्सगना श्री नंद जसोदा जया जया गोपगना श्री दामादि जय जय धेनुवत्सगना जया वृषभानु जया कीर्तिदा सुंदरी जया पौर्णमासी जया अभिरा नगरी जया वृषभानु जया कीर्तिदा सुंदरी जया पौर्णमासी जया अभिरा नगरी जया जया गोपीश्वरा वृंदावन माझा जया जय कृष्ण सखा बटु द्विज राजा जया जया गोपीश्वरा वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटु द्विज राजा जया राम घाट जया रोहिणी नंदना जया जया वृंदावन बासी जत जाना जया राम घाट जया रोहिणी नंदना जया जया वृंदावन बासी जत जाना जया द्विज पत्नी जया नाग कन्या गाना भक्ति तेजहारा पाइलो गोविंद चराना जया द्विज पत्नी जया नाग कन्या गाना भक्ति तेजहारा पाइलो गोविंद चराना श्री रास मंडल जया जया राधा श्याम जया जया रास लीला सर्व मनोरम श्री रास मंडल जया जया राधा श्याम जया जया रास लीला सर्व मनोरम जया जयोज्ज्वला रसा
सर्व रस सारा, परकिया भावे जहाँ ब्रजिते प्रचारा। जय जय ज्वाला रसा सर्व रस सारा, परकिया भावे जहाँ ब्रजिते प्रचारा। जानवा पदा पद्म कुर्य स्मरण, बिना कृष्ण दासा कोहि नाम संकीर्तन। जानवा पदा पद्म कुर्य स्मरण, बिना कृष्ण दासा कोहि नाम संकीर्तन। जय राधे जय कृष्णा जय वृंदावन, श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन। श्याम कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन, कालिंदी जमुना जया जया महाबाना। केशी घाट बंसी बटा द्वादश कानना, जहाँ सब लीला कोइलो श्री नंद नंदना। श्री नंद जसोदा जया जया गोपगना, दामादि जया जया धेनु वत्सगना। जया वृषभानु जया कीर्तिदा सुंदरी, जया पौर्णमासी जया अभिरा नगरी। जया जया गोपीश्वरा वृंदावन माझा, जया जया कृष्ण सखा बट्टू द्विज राजा। जया राम घाट जया रोहिणी नंदना, जया जया वृंदावन बासी जत जना। जया द्विज पत्नी जया नाग कन्या गना, भक्ति जहारा पाइलो गोविंद चरना। श्री रास मंडल जया जया राधा श्यामा, जया जया रास लीला सर्व मनोरम। जया जयो ज्वाला रसा सर्व रस सारा, परकिया भावे जहाँ ब्रजते प्रचारा। जानवा पदा पद्म कुर्य स्मरण, दीना कृष्ण दासा कोहि नाम संकीर्तन। जय राधे जय कृष्णा जय वृंदावन, जय जय गोपी राधा मदन मोहन। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे।
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare. Jaya Shri Radhe Govinda, Radhe Govinda, Radhe Govinda, Jaya Radhe Govinda, Jaya Radhe Govinda, Radhe Govinda, Radhe Govinda, Jaya Radhe Govinda, Jaya Gaurani Tai, Gaurani Tai, Gaurani Tai, Jaya Gaurani Tai. Jaya Gauranitai, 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 Jaya Gauranitai, Jaya Jaya Prabhupada, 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 Jaya Srila Prabhupada, Jaya Jaya Prabhupada, Prabhupada,
Prabhupada, Jaya Srila Prabhupada. Hare Krishna, all glories to the assembled devotees. Thank you, Tanvi Mataji. We enjoyed your melodious kirtan very much. Thank you, Mataji. I also enjoyed. Hare Krishna. इव्हन स्वप्नाली माताजींनी पण सांगितलं चॅट बॉक्स मध्ये, कुमुद माताजी आणि स्वप्नाली मीन्स तन्वी माताजी बोथ आर व्हेरी नाईसली रिसाइटेड. थँक्यू माताजी. Thank you so much, Mataji. थँक्यू. Yeah, see, Tanvi they Mataji. enjoyed your voice, melodious voice. So nice. Yes, You've got a Mataji. gift from Krishna. Yes. And And it's you're using Krishna's it. name, which is so sweet. Yes. True माताजी. Okay, Hare Krishna. सर्वांना हरे कृष्णा. माझा आवाज येतोय आणि स्क्रीन दिसते ना सर्वांना? येस माताजी. ओके. आता प्रथम एक 5 मिनिटं तुम्हाला सर्वांना प्रश्न विचारते. काल आपण अध्याय केला, त्या अध्यायाचं नाव काय आहे? ज्ञान विज्ञान योग. व्हेरी गुड. आता मला कोण सांगेल विज्ञानचा अर्थ काय आहे? हात वर करा. जे ज्ञान देव भगवंताच्या जवळ घेऊन जातात ते विज्ञान. बरं, आणि कोणाला बोलायचंय? विज्ञान म्हणजे काय? बोला. तुम्हाला सगळ्यांना अनम्यूट होता येतंय ना? ओके. बोला आता. आता मी तुम्हाला अनम्यूट करायची पॉवर दिलेली आहे, तुम्ही अनम्यूट करू शकता. विज्ञान म्हणजे काय? हरे कृष्णा. सगळे अनम्यूट होऊ शकतात. हा बोला स्वप्ना माताजी. हरे कृष्ण माताजी. भक्तिपूर्वक ज्या ज्ञानाने आपण कृष्णापर्यंत पोहोचू ते ज्ञान म्हणजे विज्ञान. आणि कोणाला सांगायचंय? हात वर करा. बरं, मी सांगते. विज्ञान म्हणजे ऍप्लिकेशन ऑफ नॉलेज. ज्ञानाचं जेव्हा आपण ऍप्लिकेशन करतो त्याला विज्ञान म्हणतात. आता फक्त ज्ञान असून उपयोग नाही, त्याचं ऍप्लिकेशन करता आलं पाहिजे. तर आता काल आपण बघितलं 7वा अध्याय, त्यात कृष्णाने सांगितलंय की 4 भक्त माझ्याकडे येत नाहीत. ते कुठले 4 भक्त? भक्त नाही, 4 माणसं, 4 तऱ्हेची माणसं माझ्याकडे येत नाही. तर ती 4 कोणती आहेत? कोण सांगेल? येतात ना त्याच्याकडे. हा सांगा संगीता माताजी. जिज्ञासू आणि ज्ञानी माणसं म्हणतात. नाही, ती 4 तऱ्हेची माणसं कृष्णाकडे जातात. जी 4 तऱ्हेचे माणसं जी आहेत ती कृष्णाकडे कधीच जाऊ शकत नाहीत आणि जात नाहीत, ती कोण? धनवान माणसं. संशयी नाही. अहंकारी वृत्तीची. म्हणजे तसं बरोबर आहे, पण एक्झॅक्ट कृष्णाने कुठले शब्द वापरले? दुःखित. माताजी मी प्रयत्न करू? हा करा ना. दुःखित, अर्थार्थी, जिज्ञासू आणि आर्त. ही 4 लोक कृष्णाकडे जातात. मी विचारले कुठली 4 लोक कृष्णाकडे जात नाहीत? मूर्ख, नरामध्ये नराधम, राक्षस. हा. आसुर,
बरोबर, राक्षस प्रवृत्तीचे. आणि 2 कपटी मूर्ख. कपटी कपटी मन. मूर्ख. नाही, कपटी नाही, अत्यंत मूर्ख. आणि अत्यंत. एक आहे अज्ञानी. अज्ञानी नाही, ज्यांचं ज्ञान मायेने हिरावून घेतलंय. भौतिक हा, भौतिक तर, जगाची. दुष्कृती हा. न माताजी, जे दुष्ट प्रवृत्ती वाले आहेत ते माताजी. राक्षसी वृत्तीचे जे असतात. काय आहे तो श्लोक, कुमुद माताजी? तमाम दुष्कृती न मूढाः प्रपद्यन्ते नराधमः मायया पृतज्ञानाः आसुरं भावम् आश्रिताः. म्हणजे जे दुष्कृतीनं आहे ते, जे मूढ लोक आहेत ते, जे नरामध्ये अधम आहेत ते, आणि जे असुर आहेत ते कधीच भगवंताची शरण ग्रहण करत नाही. तर आता तुमच्या लक्षात आलं की कुठले 4 जण कृष्णाकडे जात नाहीत. आपण बघितलं कुठले 4 जण जातात हे तुम्ही मला बरोबर सांगितलं. त्या 4 जणांपैकी कृष्णाला सर्वात कुठला भक्त आवडतो? ज्ञानी. कोण सांगतंय मला? माताजी ज्ञानी. हो, ज्ञानी बरोबर आहे. आता मला सांगा की त्याला ज्ञानी भक्त का आवडतो? कोण सांगणार आहे? रुपाली माताजी, तुम्ही अनम्यूट केलं होतं का? जो कृष्णाच्या भक्तांना आनंद देतो तो, आनंद सेवा करतो तो. हा, नाही, पण मी म्हटलं या 4 भक्तांपैकी कृष्णाला कोणता आवडतो? अर्थार्थी, आर्त, ज्ञानी की जिज्ञासू? या 4 त्याला कुठला आवडतो? ज्ञानी. ज्ञानी. मग त्याला जिज्ञासू. ज्ञानी का आवडतो? कारण तो विचलित होत नाही. कारण तो विचलित नाही होत, त्याचं मन विचलित होत नाही. आणि काय? कृष्णाकडे परिपूर्ण. कृष्णाकडेच त्याचं सगळं ध्यान असतं. हा, त्याला ज्ञान असल्यामुळे तो कृष्णाला कधीही सोडत नाही. इतर भक्त कसे असतात, त्यांना पैसे हवे असतात, संपत्ती हवी असते. मग पैसे मिळाल्यावर, संकट गेल्यावर ते काय करतात? कृष्णाला विसरतात. तर इतर जे सगळे भक्त आहेत त्यांना जे काय हवं ते मिळाल्यावर ते कृष्णाला विसरतात. पण ज्ञानी भक्त असा आहे की तो ज्ञानात स्थित असल्यामुळे तो कधीच कृष्णाला विसरत नाही. तर आता आपण 8वा अध्याय चालू करूया. 8वा अध्याय चालू करण्या अगोदर थोडस एक 3-4 वाक्य बोलते. 8व्या अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्म योग. आता अक्षरचा अर्थ म्हणजे काय? ज्याचा नाश कधीच होत नाही. क्षर म्हणजे ज्याचा नाश होतो, अक्षर म्हणजे ज्याचा नाश कधीच होत नाही असं योग. आणि आता हा जो योग आहे, अक्षर ब्रह्म योग म्हणा किंवा गीता ही जी आहे, त्यातलं जे ज्ञान आहे ते कृष्णाने सूर्यदेवाला सांगितलंय. मग त्याच्यानंतर आता कृष्ण अर्जुनाला तेच ज्ञान सांगतोय आणि श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतायत त्यांच्या वाणी रूपाने. तर हा योग इतका जुना असून तुमचं काय मत आहे की आता सुद्धा हा योग जो आहे किंवा गीता जी आहे ती या काळात 21व्या शतकात सुद्धा लागू आहे का? योग्य आहे का? काय तुमचं काय मत आहे? हो, नाही? हो आहे. हा, सर्वांचं एकच मत आहे ना की हो, म्हणून या युगामध्ये सुद्धा ही गीता लागू आहे. म्हणजे काय? अक्षर आहे, हा योगच अक्षर आहे, त्याचा नाश होऊ शकत नाही. कुठल्याही युगामध्ये जर तुम्ही बघितलं तर हे ज्ञान योग्यच आहे. हा एक अर्थ झाला. आणि दुसरा अर्थ असा की आता वेदांमध्ये देवाला वेगवेगळ्या नावाने संबोधलेलं आहे. जसं ब्रह्म, भगवान, परमेश्वर,
परमात्मा, प्राण, पुरुष, सत, चित, आनंद असं वेगवेगळ्या नावांनी त्याला संबोधलेलं आहे. पण त्याचा जो निराकार, त्याचं जे निराकार रूप आहे, म्हणजे आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलंय, कृष्णाच्या शरीराभोवती तेजाचा वलय आहे, प्रकाश आहे. आणि काही काही जण म्हणतात ना, गॉड इज एनर्जी किंवा गॉड इज व्हायब्रेशन, किंवा देव म्हणजे काय, एक शक्ती आहे, त्याला काही रूप नाहीये असं आपण म्हणतो. तर तो जो निराकार जे कृष्णाचा जो ऍस्पेक्ट आहे निराकार, त्याला अक्षर म्हणतात. तर आता आपण इकडे या 8व्या अध्यायात कृष्ण आता आपल्याला काय सांगतोय ते नीट ऐकूया. त्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांना हरे कृष्ण. आता 8वा अध्याय आपण चालू करूया. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना इकडनंच मी साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी सोप्या शब्दात भगवद्गीता लिहिली, आणि त्यांनी लिहिली नसती, इस्कॉन मंदिराची स्थापना केली नसती, तर कदाचित हा उपक्रम घडला नसता. म्हणून त्यांना साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि ज्यांनी हे सगळं घडवलं, आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांना सुद्धा मी इकडनं साष्टांग नमस्कार करते. आणि आता चालू करते. हरे कृष्णा. कुमुद माताजी, शुभांगी माताजी आलेल्या आहेत का? ते माताजी एक सेकंड. हो आले आहेत माताजी. हा, मी तुम्हाला हे करते, को होस्ट करते, म्हणजे त्यांचं झालं रे झालं की तुम्ही वाचा मराठीतला अनुवाद. ओके. हो माताजी. हा, आता हे मराठीतच आहे, तर तुम्ही चालू करा शुभांगी माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे भगवन, हे परम पुरुष, ब्रह्म म्हणजे काय? सत्व म्हणजे काय? फलदायी क्रियाकलाप काय आहेत? हे भौतिक प्रगटीकरण काय आहे? आणि देवता काय आहेत? कृपया मला हे समजावून सांगा. हे बलिदानी, वाचू पुढे? हो हो हो. हे बलिदानी परमेश्वर शरीरात कसे राहतात, आणि हे मधुसूदन कोणत्या भागात राहतात? आणि भक्ती सेवेत गुंतलेले
मरणाच्या वेळी तुला कसे ओळखतील? हरे कृष्ण. आता 8वा अध्याय चालू झालेला आहे प्रश्नाने. अर्जुन कसा आहे, त्याच्या सगळ्या ज्या काही शंका आहेत ना, जरा सुद्धा त्याला शंका असेल तर तो पटकन विचारतो, गप्प बसत नाही. तर तुम्ही रिलेट करू शकता का की अर्जुन हा अगदी आपल्यासारखा आहे. त्याला तो म्हणजे तो ज्ञानी नाहीये, आपल्यासारखा आहे, गृहस्थ आहे. त्याला त्याची ड्युटी करायची आहे. पण इकडे तो कसा आहे, खूप प्रामाणिक आहे. एक शिष्य जसा हवा तसा आहे आणि खूप आदराने आणि नम्रपणाने तो कृष्णाला प्रश्न विचारतो. तर तुम्हाला रिलेट करता येतं का की आपलीही पर्सनॅलिटी कुठेतरी अशीच आहे. आपल्याला अध्यात्माबद्दल माहिती नसते, आपण गृहस्थ असतो, आपण आपली ड्युटी करत असतो आणि अनेकदा आपल्याला संकट येतात. तुम्ही रिलेट करू शकत असाल तर चॅट मध्ये मला लिहा की हो किंवा येस, की अर्जुन प्रश्न विचारतोय आणि तो पूर्ण कृष्ण काय सांगतोय हे नीट ऐकतोय. तर 7व्या अध्यायामध्ये शेवटचे 2 श्लोक आहे, मी वाचते. जरा मरण मोक्षाय माम आश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तत्विदु कृत्स्नम् अध्यात्मं कर्म च अखिलम. तर इकडे 3 शब्द आहेत जे अर्जुनला समजले नाही. एक म्हणजे ब्रह्म, दुसरा म्हणजे अध्यात्म आणि तिसरा म्हणजे कर्म. आता पुढचा श्लोक आहे, शेवटचा श्लोक 7व्या अध्यायातला. तर तो चालू होतोय, साधी भूताधी दैवम मां साधी यज्ञं च ये विदुः प्रयाण कालेपि च मां ते विदु युक्त चेतसः. परत आता इकडे प्रश्न आले की त्याला शब्द समजले नाही. अधिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, आणि प्रयाणकालेबद्दल कृष्ण का बोलतोय, मृत्यूबद्दल कृष्ण का बोलतोय, हे अर्जुनाला प्रश्न आले आणि शंका होती. लगेच त्यांनी ही शंका कृष्णाला विचारली. मग कृष्ण त्याला नीट समजावून सांगतोय की काय आहे हे. ते 2 हे आहेत मी आता वाचलेले श्लोक. मग आता हे प्रश्न आहे. अर्जुनाचा पहिला प्रश्न, ब्रह्म म्हणजे काय, आणि कृष्णाने उत्तर दिलंय ब्रह्म म्हणजे जीवात्मा. तसं ब्रह्म बघायला गेले किंवा आत्मा बघायला गेले तर त्याचे जवळजवळ 7 अर्थ आहेत, पण इकडे जीवात्मा आहे. अध्यात्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे जीवाचा नित्य स्वभाव किंवा आत्म्याचा जो स्वभाव आहे त्याला अध्यात्म म्हणतात. आता आत्म्याचा काय स्वभाव आहे, आत्म्याचा एकच स्वभाव आहे की परमेश्वराच्या नित्य सेवेमध्ये लीन होणं, किंवा त्याचा स्वभाव काय आहे, सेवाभाव आहे. त्याच्यामध्ये फक्त सेवाभाव आहे, तर त्याला म्हणतात अध्यात्म. कर्म म्हणजे काय, कुठलीही क्रिया अथवा कर्म केल्यावर आपल्याला आणि एक भौतिक शरीर मिळतं, तर ती क्रिया आहे, त्याला कर्म म्हटलेला आहे. अधिभूत, अधिभूत म्हणजे काय, भौतिक निसर्ग, म्हणजे तुम्हाला तुमच्या आजूबाजूला डोंगर, झाडं, नद्या, गवत, शेती वगैरे जे भौतिक निसर्ग आहे किंवा भौतिक प्रकृती जी आहे त्याला अधिभूत म्हटलेलं आहे. अधिदैव म्हणजे काय, कृष्णाचं विश्वरूप किंवा विराट रूप, ज्याच्यामध्ये सर्व देव देवतांचा समावेश आहे. अधियज्ञ म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे परमात्मा, किंवा मी तुम्हाला 5व्या अध्यायात ते शांती सूत्र सांगितलं होतं की सर्व तपांचा व यज्ञांचा जो भोक्ता आहे म्हणजे परमात्मा, त्याचं दुसरं नाव
यज्ञ म्हणजे सर्व यज्ञांचा तो आनंद घेणारा आहे. तो आधी यज्ञ कुठे राहतो? सर्वांच्या हृदयात राहतो. मृत्यूच्या वेळी कृष्णाचे स्मरण कसे करावे? आयुष्यभर आपण सराव करावा, जप करावा, मगच आपल्याला मृत्यू समय कृष्णाचे स्मरण होते. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. परमेश्वर म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हणतात आणि त्यांच्या शाश्वत स्वरूपाला आत्म म्हणतात. या भौतिक शरीरांच्या विकासाशी संबंधित क्रियेला कर्म किंवा फलदायी क्रिया म्हणतात. पुढचं वाचा. हेच नाही, सॉरी, इकडे त्यांनी स्लाइड्स मध्ये एक्सप्लेन करून सांगितलंय की जो जीवात्मा आहे किंवा जो आत्मा आहे तो अमर आहे, म्हणून या जीवात्मा जो आहे त्याला ब्रह्म म्हणतात. आणि कर्म म्हणजे काय इकडे सांगितलंय. दुसऱ्या स्लाइड मध्ये त्यांनी दाखवलेलं आहे की तुम्ही कुठलीही क्रिया जेव्हा करता तेव्हा तुम्हाला दुसरं शरीर प्राप्त होतं. ज्याप्रमाणे काही उदाहरणं मी तुम्हाला अगोदरी दिली आहे की तुम्ही काही पण खा, काही न बघता खा. मी तुम्हाला ते सांगितलं, चायनामध्ये लोक काही खातात, पाली, झुरळ, साप सगळं काही खातात. तुम्हाला डुकराचं शरीर मिळणार. समजा जर तुम्ही चांगलं कर्म केलं, खूप दान धर्म केले आणि लोकांना मदत केली, खूप चांगले कर्म केले, स्वर्ग लोक मिळणार. जर तुम्ही अकर्म केला म्हणजे जर किंवा कृष्ण भक्ती केली मग तुम्हाला कृष्ण प्राप्ती होते. आणि समजा जर तुम्ही ज्या गोष्टी निषिद्ध आहेत किंवा ज्या वेदांमध्ये सांगितलेल्या आहेत की या करायच्या नाहीत, उदाहरणार्थ स्त्रीगमन, तर मग तसं जर तुम्ही केलंय, कुत्र्याचं शरीर तुमची वाट बघते. तर कुठला कर्म म्हणजे काय की आपल्यासाठी आपल्या क्रियेप्रमाणे आपल्याला दुसरं कुठलंही शरीर मिळू शकतं, त्याला कर्म म्हणतात. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. शारीरिक प्रकृती अविरतपणे परिवर्तनीय म्हणून ओळखली जाते. ब्रह्मांड हे सर्वोच्च परमेश्वराचे वैश्विक रूप आहे आणि मी तो परमेश्वर आहे जो परमात्मा म्हणून प्रतिनिधित्व करतो. प्रत्येक मूर्त जीवाच्या हृदयात वास करतो. हरिओम. तर आता इकडे काय सांगितलंय की अधिभूत म्हणजे काय? अधिभूत म्हणजे ही भौतिक प्रकृती, आणि ती कशी आहे, ती दर खेपेला त्याच्यामध्ये बदल होत असतो. आता साधं बघा, हवेत आता सध्या किती बदल झालेला आहे. इकडे मी मुंबईत आहे, 2-4 दिवसांपूर्वी खूप पाऊस पडला आणि हवा पण गार, खूप वारा वाहतोय. तर आता हा हिवाळा आहे आणि त्याच्यामध्ये पाऊस झाला. तर याला म्हणतात अविरतपणे परिवर्तनीय. कंटिन्युअसली जर तुम्ही बघितलं ना, वेदर इज ऑलवेज चेंजिंग. तर ही जी आहे भौतिक प्रकृती ही अशी आहे. इकडे जरा चुकीचं आलंय, शारीरिक भौतिक हवी होती इकडे. आणि इकडे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, एक अळी असते, मग तिचं फुलपाखरात रूपांतर होतं. मग ही मधली स्टेज त्यांनी दाखवले की कुकूनमध्ये त्याला पंख फुटतात आणि मग ते फुलपाखरू बाहेर येतं. तर या तिन्हीमध्ये फरक किती आहे? आत्मा तोच आहे, पण बाहेरचं शरीर केवढं बदललेलं आहे. आणि हा परमात्मा जो आहे हा कुठे राहतो? प्रत्येक प्राण्याच्या हृदयामध्ये तो वास करतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. अंतकाले च मामेवा स्मरन् मुक्त्वा कलेवरम् यप्रयाति समद्भावम्. पालक सर, एक मिनिट सर.
हरे कृष्ण माताजी. हा आणि बोला. जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो यात शंका नाही. हरे कृष्ण. आता इकडे तुम्ही बघाल की कृष्ण मरणाबद्दल बोलतोय. आपण जनरली बघतो की कोणी मरणाबद्दल बोलत नाही, पण मरणाबद्दल बोललं पाहिजे. आणि आपल्याला परत का इकडे यायचं नाहीये. तर कृष्ण आपल्याला सांगतोय की हे जे जीवन आहे, या जीवनाची फायनल एक्झाम म्हणजे मृत्यू आहे. आणि त्याच्यासाठी ज्याप्रमाणे शाळेतली मुलं त्यांच्या फायनल एक्झामची तयारी करत असतात, त्याचप्रमाणे आपण सुद्धा हे जीवन आहे याच्यामध्ये कृष्ण स्मरणाची रोज प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि लक्षात ठेवलं पाहिजे की आता समजा जर एक दिवस आपल्या माळा झाल्या नाही, जप झाला नाही किंवा कमी झाला, तर तो कशामुळे झाला? जप म्हणजे ज्याप्रमाणे समजा जर एखाद्या मुलाला मार्क कमी मिळाले पेपरात, तर त्याचे आई वडील बघतात की हे का कमी मिळाले, मग त्याला ही प्रॅक्टिस जास्त हवी आहे, मग आता त्याला क्लासला लावूया आणि काहीतरी करून मग तो ते करतात, ऍक्शन घेतात आणि मग पुढच्या परीक्षेला त्याला चांगले मार्क मिळतात. त्याचप्रमाणे अगदी त्याप्रमाणे आपल्याला खूप अवेअर राहिलं पाहिजे की आपला वेळ कुठे कुठे जातोय, जरा एक मिनिट सुद्धा जाऊन उपयोग नाही. आणि हे जे आहे की आता ज्याप्रमाणे एक ब्राह्मण असतो आणि त्याच्या घरी एक उंदीर असतो आणि हा उंदीर काय करतो, खूप नासधूस करतो, सगळं धान्य खातो, कपडे कुरतडून टाकतो. म्हणून तो ब्राह्मण एका मांजराला आणतो आणि मांजराला आणल्यावर आता प्रश्न पडतो उंदराला की मी आता बाहेर कसा येऊ बिळातून, हे मांजर मला खाईल. मग तो काय विचार करतो की ठीक आहे, मी एक युक्ती करतो. मी काय करतो, माझे डोळे बंद करतो आणि मग बाहेर येतो. डोळे बंद करून हा उंदीर बाहेर आला म्हणजे तो मृत्यूला निमंत्रण देतो. त्याचप्रमाणे आपण आपले डोळे बंद ठेवलेत कृष्णाकडे आणि आपण असं काही फिरतोय आणि जातोय की मला मरणच येणार नाही, अशा एका गुरमीत आपण इकडे चालतो या भौतिक जगामध्ये. आणि एक तुम्ही जर बघितलं ना, तर इंग्लिशमध्ये बरेच जण विचारतात हाऊ आर यू आणि उत्तर असतं आय एम फाईन. आता मी म्हणते फाईन तरी बरं आहे. मी माझा मुलगा दिल्लीला असतो, तर मी गेल्या महिन्यात दिल्लीला गेले, तर तिकडचे जे लोक आहेत ना, तर त्यांना मी म्हणजे तेही मला बऱ्याच महिन्यांनी भेटले, तर मी त्यांना विचारलं की कैसे है आप, तर त्यांचं उत्तर बढिया, एकदम बढिया. तर इकडे श्रील प्रभुपाद म्हणतात की आपल्याला हे माहित नाहीये की आपण पुढच्या जन्मात कुठे जाणार आहे, मृत्यूनंतर कुठे नक्की आपला जन्म होणार आहे. तोपर्यंत आपण म्हणू शकत नाही I am fine, you are fine, nothing is fine until you know where you're going next. तर आपल्याला खूप हे जे कृष्ण आपल्याला मरणाबद्दल सांगतोय त्याच्याबद्दल अगदी आपण ऐकलं पाहिजे, आपण स्मरण केलं पाहिजे. आणि या 8.5 मधला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय माम एव, अंतकालेचं हे इकडे जरासं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. माम एव म्हणजे सर्टनली, म्हणजे निश्चितच. जेव्हा तुम्ही निश्चित माझं स्मरण कराल तेव्हा म्हणजे यात जरा सुद्धा संशय नाही की तुम्ही जेव्हा माझं स्मरण करताना देहत्याग कराल तेव्हा तुम्हाला माझी प्राप्ती होईल. तर प्रत्येक शब्द महत्वाचा आहे.
एकदा युधिष्ठिर महाराजांना तहान लागली होती, म्हणून त्यांनी त्यांच्या सर्व भावांना सांगितलं की तुम्ही जा आणि माझ्यासाठी पाणी आणा. आणि तिकडे जरासं लांब एक सरोवर होतं आणि सरोवरामध्ये एक यक्ष होता आणि तिकडे एक म्हातारा बगळा होता. तर त्या बगळ्यानी या भावांना सांगितलं, हे बघा इकडचं पाणी पिऊ नका, तो यक्ष आहे त्याला विचारा आणि मग पाणी घ्या. पण इतर भावांना काय वाटलं की त्याची यक्ष जो आहे त्याची परमिशन कशाला घ्यायला पाहिजे आम्ही, म्हणून त्यांनी डायरेक्टली पाणी घेतलं आणि पाणी पिऊन हे चारी भाऊ मेले. मग युधिष्ठिरांनी विचार केला की अजून आले कसे नाही, म्हणून तो बघायला गेला आणि मग त्या बगळ्यानी त्याला सांगितलं बघ इकडे यक्ष आहे आणि तू त्याला विचार आणि मग पाणी घे. मग त्यांनी त्या याला यक्षाला विचारलं. तो या भावांना त्याचे म्हणजे अर्जुन, भीम, नकुल, सहदेवना यमलोकात घेऊन जायला तयार होता. तेव्हा युधिष्ठिर महाराजांनी सांगितलं हे माझे भाऊ आहेत, यांना यमलोकात घेऊन जाऊ नकोस. मग सर्वांना म्यूट करते, आवाज येतोय. तर त्यांनी सांगितलं की तू माझ्या भावांना घेऊन जाऊ नकोस यमलोकात. मग यक्ष म्हणाला मी तुला काही प्रश्न विचारीन आणि त्याची तू बरोबर उत्तर दिलीस तर तू यांना तुझ्या बरोबर घेऊन जाऊ शकतो आणि मी त्यांना जीवनदान देईन. मग त्यांनी प्रश्न विचारले. त्यातला एक प्रश्न असा होता, इकडे आहे मी हा वाचते. अहनी अहनी भूतानि गच्छन्ति हायमालयं शेषः सवरम इच्छन्ति किम आश्चर्यम अत परम. म्हणजे हा प्रश्न होता शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. म्हणजे इकडे प्रश्न यक्षाचा असतो की जगातील सर्वात अद्भुत गोष्ट कोणती, आणि त्या प्रश्नाचं हे उत्तर आहे की हजारो, शेकडो, लाखो लोकांना रोज मृत्यू येतो, पण एक मूर्ख माणूस काय म्हणतो की मी अमर आहे, मला मृत्यू येणार नाही असं म्हणून तो मरणासाठी प्रिपेअर करत नाही, बिलकुल प्रिपेअर करत नाही. असा काय गुरमीत फिरत असतो या भौतिक जगात की मला मृत्यू येणार नाही. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. यम यम वापी स्मरन् भावं त्यजन्ते कलेवरं तं तं एवेति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्ण. शरीर सोडल्यावर माणसाला जी स्थिती आठवते ती स्थिती त्याला न चुकता प्राप्त होईल. आता ही तुम्हाला गोष्ट मी सांगितले श्रीमद भागवतम मध्ये 5व्या स्कंदामध्ये भरत महाराजांची गोष्ट येते. व्यासदेव काही उगीच कुठल्या तरी साध्या सुध्या माणसाबद्दल लिहिणार नाही, ते भक्तांबद्दलच त्यांनी श्रीमद भागवतम मध्ये लिहिलेलं आहे. तर हे जे भरत महाराज होते हे कृष्णाचे खूप मोठे भक्त होते आणि संन्यास आश्रम त्यांनी घेतला आणि ते वनामध्ये गेले. आज जर तुम्ही बघितलं तर संन्यास आश्रम कोण म्हणजे संन्यासी बघितले आणि समजा जर तुम्हाला त्यांचं पूर्व आयुष्य माहित असलं तर तुम्हाला असं दिसेल जवळजवळ सगळे संन्यासी फ्रस्ट्रेशन मध्ये किंवा भांडून किंवा ते स्वतःच्या आयुष्यावर खूप दुःखी आहेत की मला काही मिळालं नाही
असं असल्यामुळे ते संन्यास घेतात. पण भरत महाराजांचं तसं नव्हतं. ते राजे होते, श्रीमंत होते, खूप आनंदी होते, तृप्त समाधानी होते. त्यांची बायको होती, मुलं होती आणि त्यांची प्रजा त्यांच्या मुलांप्रमाणेच होती. तरी देखील त्यांना ते कृष्ण भक्त होते आणि त्यांना कृष्ण प्राप्ती हवी होती, म्हणून त्यांनी संन्यास आश्रम घेतला. आणि मग ती पुढची गोष्ट काय झाली आहे हे तुम्हाला माहिती आहे. आता हे जे भरत महाराज होते हे भावभक्तीत होते. भक्तीच्या 9 पायऱ्या आहेत आणि त्या 9 पायऱ्या कोणत्या आहेत? पहिली श्रद्धा. श्रद्धा पहिल्यांदा श्रद्धा माणसाची डळमळीत असते, अशी स्ट्रॉंग नसते, डळमळीत असते. मग श्रद्धा माणूस थोडा थोडा मंदिरात जायला लागतो. त्याच्या पुढची पायरी म्हणजे साधू संघ, म्हणजे असोसिएशन ऑफ डिवोटीज. मग तो काय करतो भक्त, की जे कृष्णाचे भक्त आहेत त्यांच्या बरोबर मंदिरात जातो, प्रवचन ऐकतो आणि त्याला एक असोसिएशन मिळतं त्या भक्तांचं. मग त्याच्यानंतर काय चालू होतं? भजन क्रिया. मग तो भक्तांबरोबर बसतो, संकीर्तन करतो, खूप प्रवचन ऐकतो मंदिरात आणि जास्त जायला लागतो. त्याच्या पुढची पायरी म्हणजे अनर्थ निवृत्ती. तर आपल्या हृदयामध्ये षडरिपू राहत असतात, त्यांना आपण अनर्थ सुद्धा म्हणतो. तर हे 6 अनर्थ आहेत. कुठले 6 अनर्थ? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर आणि भ्रम. तर हे जे 6 अनर्थ आहेत, हळूहळू आपण जेव्हा मंदिरात जातो, प्रवचन ऐकतो, भागवतमच्या कथा ऐकतो, संकीर्तन करतो, एक एक हे जे षडरिपू आहेत ना अनर्थ, ही एक एक करून आपल्या हृदयातून बाहेर जातात. आणि मग जेव्हा अनर्थ बाहेर जातात तेव्हा आपली निष्ठा होते, तेव्हा आपलं जे डिटर्मिनेशन आहे ते एकदम फर्म होतं. मग निष्ठा जेव्हा आपली एकदम फर्म होते, मग तेव्हा आपण खाली पडत नाही. हे जे पहिले 4-5 पायऱ्या आहेत ना, त्या जर आपण आपल्याला व्यवस्थित गार्ड ठेवला नाही, म्हणजे आपण अनअवेअर राहिलो, तर मग काय होतं? आपण पडू शकतो खाली भौतिक सागरामध्ये. मग आता निष्ठा झाल्यानंतर रुची निर्माण होते. रुची म्हणजे जेव्हा तुम्ही भगवंताचं नाम घेता तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्या नामाला एक चव आहे, ते नाम खूप गोड आहे. तर तुम्ही नामामध्ये रममाण होता. आणि मग त्याच्यानंतर रुची आल्यानंतर मग आसक्ती होते, म्हणजे आपण खूप अटॅच्ड होतो देवाकडे. आपण दिवसभर विचार करतो, आता मी मंदिरात कधी जाणार, आता माझं काम झाल्यावर मी संकीर्तनाला कधी बसणार, मी कधी कृष्णाबद्दल ऐकणार, मी कृष्णाबद्दल कधी बोलणार, कृष्णाची स्तुती कधी गाणार, एकसारखा आपण असा विचार करतो. ही 7वी स्टेज. 8वी स्टेज म्हणजे भावभक्ती, जिकडे भरत महाराज होते. आणि 9वी स्टेज म्हणजे प्रेम भक्ती. आणि या 9 पायऱ्या पार केल्यानंतर कृष्ण भक्ती मिळते. तर हे जे भरत महाराज होते ते भावभक्तीवर होते, तरी देखील त्यांचं पतन झालं. म्हणजे असं नाही की आपण जसे जसे वर जाऊ तसं आपलं पतन होणार नाही, किंवा अभक्तांचंच फक्त पतन होऊ शकेल, नाही. भक्तांचं सुद्धा भाव भक्तीच्या पायरीवर असून भरत महाराज केवढे खाली घसरले की त्यांना प्राण्याच्या योनीत जन्म मिळाला. म्हणून कृष्णाने सांगितलंय की तुम्ही कर्म करा, तुमचं कर्म तुम्ही सोडू नका, कर्म करा आणि माझं स्मरण करा.
ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली आहे ना, ते हरण आहे, त्यांनी त्या हरणाला वाचवलं. मग कसं त्यांचं मन जप करत असताना, हवन यज्ञ करत असताना हरणावर जात होतं. म्हणजे हाताने ते हे करतायत, तूप घालतायत, हे हवन करतायत, पण त्यांचं मन कुठे आहे? या हरणाच्या पिल्लावर आहे. तर त्याच्यामुळे त्यांचं पतन झालं. पण हे भाव भक्तीच्या पायरीवर असल्यामुळे जेव्हा त्यांचं पतन झालं आणि त्यांना हरणाचा जन्म आला, तेव्हा कृष्णाने त्या हरणाला स्मृती दिली त्याच्या गेल्या जन्माची. आणि मग त्या हरणाने लगेच ते हरण कालंजर पर्वतावर त्याचा जन्म झाला. आपल्या जन्मस्थानाचा त्यांनी त्वरित त्याग केला आणि ते हरण एका आश्रमाच्या जवळ येऊन राहिलं. खाण्यापिण्याचा सुद्धा सुंदर मऊ लुसलुशीत गवत, हिरवगार गवत त्यांनी खाल्लं नाही. तिकडे सुकलेली पानं जी पडलेली होती ती पानं या हरणाने खाल्ली. आणि मग त्याला पुढचा जन्म, आणि आपल्या कानाने तो नेहमी कथा ऐकायचा आणि तिकडे चाललेलं संकीर्तन, कृष्णाचा जप ऐकायचा त्या आश्रमात. मग असं झाल्यानंतर त्याला पुढचा जन्म मिळाला जड भारत. जड म्हणजे वेडा. जड भारताचा जन्म मिळाला आणि जड भारताचा जन्मात त्याला गेला जन्म आणि त्याचा गेला जन्म पूर्णपणे आठवला. आता या जड भारताने ठरवलं फक्त कृष्णाचं स्मरण, फक्त कृष्णाचं नाम, बाकी काही करायचं नाही. फक्त शरीर आणि आत्मा एक ठेवायला तो खात असे. बाकी तो वेड्या पिशासारखा दिसत होता. त्याचे केस खूप वाढलेले होते. तो एकदा अंघोळी करत नव्हता आणि लोक तर त्याला वेडाच म्हणायचे. कोणी काही त्याला विचारलं तर उत्तर देत नव्हता. असा एका ट्रान्स मध्ये असल्यासारखा होता. पण खरं तो वेडा नव्हता. तो कृष्णाचा मोठा भक्त होता आणि तो कृष्णाच्या लीलामध्ये, कृष्णाच्या नामा मध्ये त्याचं मन पूर्ण गुंतलेलं होतं, पूर्ण रममाण झाला होता, टोटली ऍब्झॉर्ब्ड इन कृष्णा कॉन्शियसनेस. तर असा हा जड भारत होता. आता पुढची गोष्ट नीट ऐका. एकदा काय झालं, जड भारताच्या आईने सांगितलं त्याला की तू शेतात जा आणि राखण कर. आणि हा गेला आणि तिकडे शेतामध्ये हा बसला आणि सगळ्यांना म्हणजे बघूनही असं समजेल की हा माणूस वेडा आहे. तर तिकडे तो गेला, राखण वगैरे काही केलं नाही, तिकडे बसून राहिला. आणि त्या वेळेला तिकडे काही अघोरी माणसं आली आणि ही अघोरी माणसं काली मातेला बलिदान देत असे, एखादा बली देत असे. तर त्यांनी याला बघितलं, जड भारताला, आणि ते म्हणाले की चांगला आहे, हा माणूस घेऊन जाऊया आणि याचीच बळी काली मातेला देऊया. म्हणून त्याला सरपटत ओढत घेऊन आले ते. आणि जड भारताने जरा सुद्धा नाकार दिला नाही. ते ओढत होते, चला ओढू दे. त्याचं मन जरा सुद्धा विचलित झालं नाही कृष्ण नामापासून. तो कृष्णाचाच विचार करत होता. मग ते त्याला काली मातेच्या इकडे, दुर्गा माता जी होती तिकडे घेऊन गेले आणि त्याला स्वच्छ अंघोळ घातली, त्याच्या अंगाला तेल लावलं, त्याचे केस विंचरले, त्याला हार वगैरे घातले आणि त्याला अत्तर लावलं, चांगले वस्त्र घातले आणि तयार झाले त्याचा बळी द्यायला. आता तो जो त्यांचा चीफ होता त्यांनी कुऱ्हाड घेतली आणि तो बळी देणार. तितक्यात ही जी दुर्गा होती त्या दुर्गेच्या मूर्तीतून ती खरोखरच बाहेर आली आणि म्हणाली की याला हात सुद्धा लावायचा नाही, याच्या केसाला सुद्धा हात नाही लावायचा, हा वैष्णव आहे आणि हा कृष्णाचा मोठा भक्त आहे. तुम्ही याला हात जर लावला तर मी तुम्हाला आत्ताच्या आत्ता सगळ्यांना मारी.
असं म्हटल्यानंतर ते सर्व लोक जे होते त्यांनी त्यांची हातातली हत्यारं वगैरे टाकली आणि ते पळून गेले. मग जड भारत घरी गेला. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, की जो कृष्णाचा भक्त असतो त्याला इतर देव देवता सुद्धा आशीर्वाद देतात. आणि जड भारत दुर्गा मातेचं काहीच करत नव्हता, पण दुर्गा मातेचं एक नाव वैष्णवी पण आहे. ती सुद्धा कृष्णाची खूप मोठी भक्त आहे. तर कृष्णाचा भक्त असा असतो की त्याला सगळ्या देव देवतांचा आशीर्वाद मिळतो. तुम्ही केलं नाही तरी तुम्हाला त्या त्या देवतेचं रक्षण जरूर मिळतं. तर ही गोष्ट जी आहे जड भारताची, ही पहिले भरत महाराज, मग हे हरण, आणि तिसरा जन्म म्हणजे जड भारत, आणि मग त्याला कृष्ण प्राप्ती झाली. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्य च मय्यर्पितं मनो बुद्धिः मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्णा. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. मग आता इकडे कृष्णाने काय सांगितलं अर्जुनाला, तुझे कर्तव्य कर. कुठेही अर्जुनाला सांगितलं नाही की तू कर्तव्य सोड, बस आणि जप करत बस. नाही का? श्रील प्रभुपाद लिहितात, माइंड इज बेटर कंट्रोल्ड व्हेन इट इज एंगेज्ड. म्हणजे तुम्हाला तुमचं माइंड कंट्रोल करायचं असेल तर पहिलं गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं विहित कर्तव्य करा आणि ते व्यवस्थित करा. माइंड इज बेटर कंट्रोल्ड व्हेन इट इज एंगेज. आता इकडे भक्त प्रल्हाद दाखवलेले आहेत या स्लाइड मध्ये, आणि त्यांची कथा 7व्या स्कंदामध्ये भागवतात येते. तर जेव्हा केव्हा शाळेमध्ये ही त्यांना लंच ब्रेक असायची, तेव्हा खाणं पिणं झाल्यावर भक्त प्रल्हाद त्यांच्या सगळ्या मित्रांना, हे सगळे असुर होते, त्या सर्व मित्रांना कृष्णाची कथा सांगत होते, संकीर्तन करत होते. आणि ते जेव्हा म्हणायचे की चला आपण खेळूया आता, मग भक्त प्रल्हाद म्हणायचे नाही, आपण खेळायचं नाही, आपण कृष्णाचं संकीर्तन करूया, आपण उठा तुम्ही सगळे, आपण नाचूया. खेळण्यापेक्षा कृष्णाचं नाम घेण्यात, नाचण्यामध्ये, त्याचं नाम घेऊन नाचण्यामध्ये खूप खूप आनंद आहे. आणि मग इकडे ते सगळे मित्र म्हणाले की आपण पण, आपलं वय केवढं लहान आहे, आपलं खेळण्याचं वय आहे. तर तेव्हा प्रल्हाद महाराजांनी त्यांना म्हातारपणाची एक व्याख्या दिली. तर तुम्ही मला आता सांगा की तुम्हाला काय वाटतं, म्हातारपण म्हणजे काय? मी तुम्हाला अनम्यूट करायला देते. तुम्ही मला कोण सांगू शकेल म्हातारपण म्हणजे काय? शरीराचे जीर्ण होणे. काय होणे? शरीर जीर्ण होणे. बरं. आणि कॅपॅसिटी कमी होणे. आणि कोण इंद्रियांची सांगणार? बोला. म्हातारपण म्हणजे काय? शारीरिक वार्धक्य येणं. ओके. आणि कोणाला सांगायचंय काही? मनाने पण माणूस कधी कधी म्हातारा होऊ शकतो, विचार जर आपले बरं. समजा ते जुनाट एक प्रकारचे बालपणच आहे. बरं. तर आपण आता ऐकूया प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलंय. प्रल्हाद महाराजांनी सांगितलंय की मृत्यूच्या अगोदर कोणतीही वेळ, ती वेळ म्हणजे ओल्ड एज,
म्हणजे एनी टाइम बिफोर डेथ इज ओल्ड एज. म्हणून इंग्लिशमध्ये आपण म्हणतो जेव्हा विचारतो हाऊ ओल्ड आर यू, मग उत्तर असतं आय एम 3 years old, 30 years old, 100 years old. अगदी छोटं बाळ जरी असेल तरी आपण म्हणतो 1 day old. म्हणजे एनी टाइम बिफोर डेथ इज ओल्ड एज. हरे कृष्णा. कुमुद माताजी. येस माताजी. अभ्यास योग युक्तेन चेतसा ज्ञानगामिनः परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन्. हरे कृष्णा. शुभांगी माताजी. हरे कृष्णा. शुभांगी माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे जी कृष्णा. परम पुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून विचलित असते. तो हे पार्थ अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हा, तर मग इकडे काय सांगितलंय कृष्णाने की तुम्ही अभ्यास केला पाहिजे. मन तुमचं संयमित ठेवायला मी काय सांगतोय ते तुम्ही ऐका, तुम्ही माझं स्मरण करा. म्हणजे तुमचं जे मन अर्जुनाचं होतं ना, मन माझं खूप बलवान आहे, चंचल आहे आणि हट्टी आहे, तर कृष्णाने त्याला सांगितलंय की असं नाही आहे की मी जे काय सांगतो ते अशक्य आहे, अभ्यासाने हे शक्य आहे. तर आता इकडे अजामिलची एक गोष्ट आहे. अजामिल नावाचा एक ब्राह्मण असतो. ही गोष्ट 6व्या स्कंदामध्ये आलेली आहे श्रीमद भागवत. तर इकडे जेव्हा तो चांगला असतो, चांगल्या कुळातला असतो, त्याचे वडील ब्राह्मण असतात, त्यांच्या घरी नियमित वेद पठण होत असतं. तर जेव्हा एकदा तो देवासाठी फुलं आणायला त्याचे वडील त्याला सांगतात तू जा म्हणून, तर तो फुलं आणण्यासाठी लांब जरा जंगलात जातो. आणि जेव्हा तिकडे तो जातो तेव्हा त्याला एक वेश्या दिसते आणि एक म्लेच्छ दिसतो आणि ते एकमेकांना मिठी मारत असतात. तर त्याला बघितल्यावर त्याचं मन खूप विचलित होतं आणि तो काय करतो, खूप मंत्र वगैरे म्हणतो आणि मग घरी जातो. घरी गेल्यावर सुद्धा त्यांनी जे काय बघितलेलं आहे ते तो विसरू शकत नाही. तो वेद म्हणतो, जप करतो, मंत्र म्हणतो, पण तरी त्याचा काहीही परिणाम होत नाही. आणि तुम्हाला दुसऱ्या चॅप्टर मध्ये मी सांगितलंय ना की स्टेप बाय स्टेप डिग्रेडेशन दाखवलेली आहे की पहिल्यांदा माणूस जो इंद्रियांचा विषय आहे तो बघतो आणि मग त्याचं चिंतन करायला लागतो. मग चिंतन केल्यानंतर त्याला आसक्ती निर्माण होते. मग आसक्ती झाल्यानंतर त्याची बुद्धी भ्रष्ट होते आणि मग तो भौतिक सागरात पडतो. तर हे शॉर्ट मध्ये मी सांगितलंय तुम्हाला, पण इकडे तो विसरू शकत नाही त्यांनी जे काय बघितलंय आणि त्याच्यावर तो चिंतन करतो आणि मग तो शेवटी त्या वेश्येकडे जातो आणि त्या वेश्येला सांगतो की तू माझ्या घरी कामाला येशील का. आणि ती वेश्या येते आणि त्याच्या घरी अजामिलची बायको असते, त्याचे आई वडील असतात आणि सगळे चांगले असतात, त्याचा परिवार खूप चांगला असतो. आणि तो या वेश्येकडे एकदम फ्रीली बोलतो, वागतो आणि हे सगळं बघून त्याचे आई वडील, त्याची बायको त्याला सांगते की असं तुम्ही करू नका, पण तो खूप भांडतो त्याच्या आई वडिलांकडे, बायकोकडे आणि त्यांना घराबाहेर काढतो. ते बिचारे घराबाहेर जातात. आता हा इकडे त्याच्याच घरी वेश्येबरोबर राहू लागतो आणि ही जी वेश्या असते तिच्यासाठी तो खूप साड्या, दागिने
खूप खर्च करतो तिच्यावर, मग तिच्याबरोबर तो लग्न सुद्धा करतो आणि या वेश्येपासून त्याला 10 मुलं होतात. आता वेश्याबरोबर राहायचं, तिला जे काय हवं ते द्यायचं, पैसे उधळायचे तिच्याबरोबर, मग पैसा येणार कुठे? म्हणून तो सगळं जे काय काय वेदांमध्ये लिहिलेलं आहे करायचं नाही ते सगळं तो करत असे. चोऱ्या करत असे, लोकांना फसवत असे, मग दारू पित असे, सगळं जे काय विकर्म आहे ते तो करत असे. आणि त्याचा शेवटचा जो मुलगा होता त्या मुलाचं नाव त्यांनी नारायण ठेवलं. तर जेव्हा त्याचा शेवटचा मुलगा जेव्हा झाला तेव्हा तो जवळजवळ 88-89 वर्षांचा होता हा अजामिल. आणि तेव्हा त्याला प्रत्येकाला कसं लहान मूल खूप आवडतं, तर या 10 मुलांपैकी त्या नारायणावर याचा जीव खूप होता. एकसारखा तो नारायण कुठे गेला, काय करतोय, जेवला का, झोपला का, एकसारखा नारायण नारायण म्हणायचा. आता त्याचा अंतिम समय आला. अंतिम समय आल्यावर त्याला दिसले की मला यमदूत घ्यायला आले आणि तो खूप घाबरला आणि त्यांनी जोरात हाक मारली, नारायण. म्हणजे नारायण पटकन आलं कारण त्याचा तो मुलगा त्याला खूप आवडायचा. आणि नारायण नाव मुखातून आल्यावर तिकडे विष्णुदूत आले आणि दोघांचाही तिकडे यमदूत म्हणाले की हा पापी आत्मा आहे, आम्हाला याला यमदेवाकडे घेऊन जायचे. विष्णुदूत म्हणाले नाही, यांनी नारायणाचं नाव घेतलंय, आता आम्ही याला विष्णूकडे घेऊन जाणार. मग त्या दोघांची आर्ग्युमेंट झाली आणि श्रील प्रभुपादांनी हे पुस्तक लिहिलंय अ सेकंड चान्स. खूप छान लिहिलंय त्यांनी हे पुस्तक. तर तुम्हाला जर वेळ मिळाला तर तुम्ही वाचा. तर त्याच्यामध्ये त्या दोघांची आर्ग्युमेंट झाली, विष्णुदूत आणि यमदूत. मग शेवटी ठरलं की हा जो आत्मा आहे याच्यावर विष्णुदूतांचा हक्क आहे आणि मग यमदूत गेले. मग विष्णुदूताने त्याला परत अजामिलला जीवनदान दिलं. तो आत्मा परत शरीरात ठेवला आणि मग त्याच्यानंतर हा जागा झाला अजामिल आणि त्याला समजलं की आपली काय चूक झाली आणि मग तो लगेच उठतो, घरी सुद्धा कोणाला सांगत नाही आणि काशीला जातो. तिकडे काशीला जाऊन तो प्रायश्चित्त करतो, कृष्णाचा जप करतो आणि मग त्याला जेव्हा परत त्याचा अंतकाळ येतो तेव्हा विष्णुदूत त्याला घ्यायला येतात आणि मग तो वैकुंठ लोकामध्ये जातो. इकडे तुम्ही बघितलं का, हे विष्णुदूत आहेत आणि हे यमदूत आहेत आणि कसं या दोघांचं आर्ग्युमेंट होतं की हा आमचा आहे. विष्णुदूत म्हणतात नाही हा आत्मा आमचा आहे. आणि मग तो काशीला जातो अजामिल, 12 वर्ष असतो तिकडे आणि मग तिकडे तो शुद्ध होतो, तो नाम घेतो आणि मग अंतकाळी जेव्हा त्याचा अंतिम समय येतो तेव्हा असं सुंदर विमान येतं आणि हे विष्णुदूत त्याचं स्वागत करतात. त्याला कमळ देतायत, त्याच्या गळ्यामध्ये हार घातलेला आहे आणि त्याला वैकुंठ लोकात घेऊन जात आहे. हरे कृष्ण. जो सर्व काही जाणतो, जो सर्वात जुना आहे, जो नियंता आहे, जो लहानापेक्षा लहान आहे, जो सर्व गोष्टींचा सांभाळ करणारा आहे, जो सर्व भौतिक संकल्पनेच्या पलीकडे आहे, जो अकलनीय आहे, अशा परमपुरुषाचे ध्यान करावे. आणि कोण नेहमी एक व्यक्ती आहे, तो सूर्यासारखा तेजस्वी आहे आणि अतींद्रिय असल्याने या भौतिक स्वरूपाच्या पलीकडे आहे. हरे कृष्ण. हा, तर मग इकडे सांगितलंय की कृष्ण कोण आहे, सर्वात जुना आहे, जो सर्वांचा नियंता आहे, सुप्रीम कंट्रोलर. या सर्वांमध्ये एक गोष्ट आहे, त्यांनी सांगितलंय तो एक व्यक्ती आहे.
हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्हाला कोणी म्हणे की देव म्हणजे एक शक्ती आहे, कृष्ण वगैरे असा कोणी नाहीये, तो फॉर्मलेस आहे, इकडे दिलेलं आहे कृष्ण एक व्यक्ती आहे, पण तो कसा, तो दिव्य आहे, सुप्रीम पर्सन आहे, डिवाइन आहे, पण तो व्यक्ती आहे. आणि इकडे तुम्हाला दिसतंय ना, तो सर्वांचा नियंता आहे. इकडे तुम्हाला दिसतंय ब्रह्मदेव, इकडे शंकर कोणावर ध्यान करत असतो, काही काही पुराणांमध्ये लिहिलंय रामावर, आणि काही काही पुराणामध्ये लिहिलंय कृष्णाच्या शंकर्षण रूपावर तो ध्यान करत असतो. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाही, जे दुःखाने भरलेले आहे, कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. तर हे कुमुद माताजी, येस माताजी. हे तुम्ही तुमच्या पुस्तकातून वाचता की मी वाचू? नाही, मी मला येतं ना, वाचता येईल, मी वाचते माताजी. हरे कृष्ण. ओके, हे चुकीचं आहे जरा लिहिलेलं. माहिती माताजी, ते कष्टालयम लिहिलेलं आहे, दुःखालयम असावं पाहिजे. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्ण. म्हणजे इकडे, आणि त्याचा अनुवाद वाचता का तुम्ही तुमच्या पुस्तकातूनच? येस माताजी. येस माताजी, 1 minute ओके. Just a second. येस माताजी. जी प्राप्ती केल्यावर भक्ती योगी, माझी प्राप्ती केल्यावर भक्ती योगी महात्मे जन या दुःखमय तात्पुरत्या जगात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. म्हणजे इकडे या 15व्या श्लोकामध्ये कृष्णाने सांगितलंय माम उपेत्य पुनर्जन्म दुःखालयम अशाश्वतम. म्हणजे आपण राहतो त्याला कृष्णाने 2 विशेषणं दिली आहेत, दुःखालयम आणि अशाश्वतम. म्हणजे आपण राहतो ते दुःखालय आहे. तुम्हाला आता आलयचे शब्द माहिती आहेत का? म्हणजे आपण म्हणतो विद्यालय, रुग्णालय, मग असे तुम्हाला आणि काही माहिती आहेत का? मला सांगा बरं. अनम्यूट होता येते तुम्हाला. देवालय आहे. व्हेरी गुड. आणि ग्रंथालय. व्हेरी गुड. हिमालय, असे अनेक आहेत. तर हे जे आपण राहतोय हे भौतिक जग कृष्णाने सांगितलंय इकडे कष्टालयम चुकीचं आहे, दुःखालयम अशाश्वतम. म्हणजे टेम्पररी आहे आणि अ प्लेस ऑफ मिझरी. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखांची ठिकाणे आहेत, जेथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, मी तुझ्या निवासस्थानी पोहोचतो, तो पुन्हा जन्म घेत नाही. नरक फक्त वेदना आहे. म्हणजे कृष्ण इकडे का सांगतोय की हे दुःखालय आहे, आणि परत आपल्याला तो सांगतोय अगदी खालपासून ते वरपर्यंतच्या ग्रहापर्यंत तेच आहे. म्हणजे जरी तुम्ही स्वर्गात गेला, स्वर्गात काय आहे, तुम्हाला आयुष्य खूप जास्त आहे, मनुष्यांसारखं तुम्हाला शरीराला रोग होणार नाही, म्हातारपण येणार नाही, पण तरीही तुमचं जे आयुष्य आहे ते टेम्पररी आहे. आणि खालपासून ते वरच्या ग्रहापर्यंत दुःखालय
अशाश्वतम. तर इकडे आता कृष्णाने का म्हटलंय, कोण सांगू शकेल का की हे दुःखालयम का आहे? कारण मनुष्य नेहमी आशा ठेवतो, मायेच्या भ्रमामध्ये सगळं माझं आहे असं समजतो. त्यामुळे मग आशेचा निराशा झाली की तो दुःखी होतो. मग सरळ सुखाच्या मागे धावत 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 सरळ दुःखामध्येच त्याचं आयुष्य संपून जातं. म्हणून हे दुःखालयच आहे. आणि कोणाला सांगायचंय? गायत्री माताजी. मनुष्य ह्या भौतिक जगामध्ये आल्यानंतर परमात्मा परमेश्वर यांना म्हणजे श्रीकृष्णांना विसरतो. त्यामुळे तो कोणतं चांगलं कार्य करू शकत नाही. त्यामुळे हे दुःखालय आहे. बरं, मग 4 ज्या गोष्टी आहेत, जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी, या 4 जे आहेत प्रायमरी मिजरीज म्हणतात यांना. या ज्या 4 आहेत त्याला कुठलाही उपाय नाहीये. तुम्ही भौतिक जगात आल्यावर जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या आहेत, या प्रायमरी मिजरीज आहेत. आणि या तर आहेतच आहेत, आणि त्याच्याबरोबर आणि सेकंडरी मिजरीज आहेत. त्या कुठल्या? अधिदैव, अधिभौतिक आणि आध्यात्मिक. अधिदैव म्हणजे काय? जेव्हा अतिवृष्टी होते, कुठे भूकंप होतो, अशा ज्या गोष्टी आहेत त्याला, त्याच्यापासून जो त्रास होतो त्याला म्हणतात अधिदैव. अधिभौतिक म्हणजे जेव्हा आपल्याला इतरांपासून त्रास होतो त्याला म्हणतात अधिभौतिक. उदाहरणार्थ आता आपल्याला करोनाचा त्रास चालू आहे, गप्प आपल्याला बसावं लागतं, घरी बसावं लागतं, इकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं, मंदिरं बंद. जो दुसऱ्यांमुळे आपल्याला त्रास होतो त्याला म्हणतात अधिभौतिक. आणि आध्यात्मिक, जेव्हा आपलंच मन आणि आपल्या शरीरापासून आपल्याला त्रास होतो त्याला म्हणतात आध्यात्मिक. इकडे तुम्ही सगळे ग्रह बघितले ना, त्यांनी जे दाखवलेले आहेत ते स्लाइड मध्ये, की प्रत्येक ग्रहावर काही ना काहीतरी चालू आहे आणि कुठेही शांतता, कुठेही आनंद नाहीये. अगदी स्वर्गामध्ये जरी तुम्ही गेलात तरी स्वर्गामध्ये काय असतं, एकसारखं सूर आणि असुर यांचं युद्ध चालू असतं. हरे कृष्ण. शुभांगी माताजी. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा 1 दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात. आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रगट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे प्रार्थ पुन्हा रात्र पडते आणि ते असहाय्यपणे विरघळतात. हरे कृष्ण माताजी. म्हणजे इकडे बघून असं वाटतं की बाप रे, ब्रह्मदेवाचं आयुष्य केवढं आहे. पण आपल्याला हे लक्षात येतं की ब्रह्मदेवाचं सुद्धा आयुष्य लिमिटेड आहे. खूप जास्त आहे पण लिमिटेड आहे. हरे कृष्ण. तरीही आणखी एक निसर्ग आहे जो शाश्वत आहे आणि प्रगट आणि अव्यक्त पदार्थांच्या पलीकडे आहे. ते सर्वोच्च आहे आणि कधीही नष्ट होत नाही. जेव्हा ह्या जगातील सर्व गोष्टींचा नाश होतो तेव्हा तो भाग तसाच राहतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी सर्वांना म्यूट करते. म्हणजे आता इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की आणि एक जग आहे त्याला आध्यात्मिक जग म्हणतात. आपलं हे भौतिक जग आहे. तर हे जे आध्यात्मिक जग आहे त्या आध्यात्मिक जग आहे की ते कधीच नष्ट होत नाही असं आहे ते. तर आता पुढे
त्यांनी आपल्याला थोडीशी जॉग्रफी सांगितली आहे की आपण कुठे आहोत, हे आध्यात्मिक जग कुठे आहे. आता तुम्हाला सर्वांना हा चार्ट दिसतोय का? मी तुम्हाला अनम्यूट करते. दिसतोय ना व्यवस्थित? तुम्ही तुमच्या मोबाईलवर वगैरे असाल तर तुम्ही झूम करा आणि तुम्ही नीट बघा की हा जो चार्ट आहे त्याच्यामध्ये आता मी तुम्हाला जे सांगते ते नीट ऐका. 1-2-3 मिनिटातच मी सांगते की आपण इकडे आहोत. तुम्हाला हा ब्रह्मांड दिसतोय का? हो हो दिसतोय. हा दिसतोय ना. आपण इकडे आहोत आणि हे जे आहे हा लोक याला वैकुंठ लोक म्हणतात आणि हा जो लोक आहे याला गोलोक वृंदावन म्हणतात. गोलोक वृंदावन मध्ये कृष्ण असतो आणि त्याच्या इतर भक्तांबरोबर इकडे त्याची नित्य लीला चालू असते. हा गोलोक वृंदावन. कृष्ण वैकुंठ धामामध्ये नारायण किंवा विष्णू या रूपामध्ये असतो आणि हे जे वैकुंठ लोक आहे किंवा गोलोक वृंदावन आहे त्याच्या बाजूला तुम्हाला प्रकाश दिसतोय. हा प्रकाश जो आहे त्याला ब्रह्मज्योती म्हणतात, बरं का. आणि इकडे तुम्हाला एक धाम दिसतंय. या ब्रह्मज्योतीमध्ये हे शिवधाम आहे ते अर्ध ब्रह्मज्योतीमध्ये आहे आणि अर्ध या भौतिक जगामध्ये आहे. आता ज्या वेळेला कृष्णाला वाटतं की तो ब्रह्मांड तयार करतो, पण तो कसा करतो? कृष्ण तर इकडे गोलोकात कायमचा असतो, तो गोलोक कधी सोडतच नाही. मग कृष्णाचा विस्तार होतो. तर आता त्याचा जो विस्तार आहे तो मी थोडक्यात सांगणार आहे, कारण जास्त सांगायला गेले ना तर मग वेळ नाही पुरणार आणि मला तुम्हाला याच्यानंतर एक व्हिडिओही दाखवायचा आहे. तर कृष्णाचा जो पहिला पुरुष अवतार असतो तो पुरुष अवतार म्हणजे महाविष्णू. तुम्हाला इकडे दिसतोय का महाविष्णू? तर या महाविष्णूच्या श्वास उच्छ्वासाने अनेक ब्रह्मांड तयार होतात. हे तुम्हाला दिसतात का सोनेरी गोळे सारखे? तर हे जे गोळे आहेत ते म्हणजे अशी ही ब्रह्मांड आहे. हा महाविष्णू जो आहे त्याच्या उच्छ्वासाने ही ब्रह्मांड तयार होतात. तो प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदक्षाय विष्णू म्हणून राहतो. तुम्हाला इकडे हा जो दिसतोय विष्णू त्याचं नाव आहे गर्भोदक्षाय विष्णू. प्रत्येक ब्रह्मांडात तो जातो. ज्याप्रमाणे एखादी गाडी असेल आणि ती चालवायला ड्रायव्हर लागतो, नाहीतर ती गाडी तशीच पडून राहील, त्याचप्रमाणे प्रत्येक ब्रह्मांड चालवायला कृष्ण महाविष्णू गर्भोदक्षाय विष्णू म्हणून ब्रह्मांडात स्थित असतो. त्याच्या नाभीतून एक कमळ बाहेर येतं आणि त्या कमळाच्या देठावर ही 14 लोक आहेत आणि त्या कमळावर ब्रह्म आहे. तर हे जे तुम्हाला दिसतंय इकडे आपण 7व्या लेवलला आपला भूलोक आहे. तर भूलोकच्या वर म्हणजे आपण आता मी ब्रह्मलोकापासून सुरू करते. तुम्ही नंतर हा चार्ट नीट वाचा. पहिला आहे ब्रह्मलोक किंवा सत्यलोक, मग तपलोक, जनलोक, महरलोक, स्वर्गलोक, मग पितृलोक, मग आपली पृथ्वी येते की जिला भूलोक म्हणतात. मग आताळ, विताळ, सुताळ, महाताळ, रसाताळ आणि पाताळ हे असे आहेत. तर या डेटावर हे सगळे लोक स्थित आहेत. आणि इकडे महाविष्णू आहे. जेव्हा कृष्ण विस्तार करतो त्याचा पहिला पुरुष अवतार होतो महाविष्णू. मग हा महाविष्णू जेव्हा
नुसता विचार करतो की मला जग निर्माण करायचं आहे, तेव्हा लक्ष्मी प्रकट होते. आणि जेव्हा तो लक्ष्मीकडे नुसता बघतो तेव्हा लक्ष्मीपासून दुर्गा माता तयार होते. आणि ही दुर्गा माता या पूर्ण ब्रह्मांडाची इन्चार्ज आहे, पूर्ण ब्रह्मांडाची इन्चार्ज आहे. आणि जेव्हा महाविष्णू या सदाशिव धामाकडे बघतो तेव्हा शंकर किंवा शंभू प्रकट होतो. म्हणून शंकराला म्हटलेलं आहे भव आणि दुर्गेला म्हटलंय भवानी. तर भव आणि भवानी, भव आणि भवानी, जेव्हा शंकर सदाशिव धामामध्ये स्थित असतो तेव्हा तो कृष्णाच्या शंकर्षण रूपावर ध्यानस्थ असतो. आणि जेव्हा कृष्णाला वाटतं की आता या धामामध्ये हे जे ब्रह्मांड आहे, हा ब्रह्मांड कसा आहे, हा प्रकट होतो आणि अप्रकट होतो. तर जेव्हा अप्रकट व्हायची वेळ येते तेव्हा कृष्ण गुण अवतार घेतो. आणि मग हा जो इकडे शंकर असतो तो शिव होतो. आणि हा शिव मग पूर्ण डिस्ट्रक्शन करतो, सर्वनाश करतो आणि या पूर्ण भौतिक जगाचा. मग जेव्हा कृष्ण गुण अवतार घेतो तेव्हा ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तिघही, ब्रह्म हा सृष्टीकर्ता आहे, विष्णू हा पालन करता आहे आणि शिव हा सगळ्याचा नाश करतो. तर याप्रमाणे हे सगळे अवतार आहेत. आणि हे जे आहे तुम्हाला ढग दिसतोय त्याला महत्तत्व म्हणतात. महत्तत्व म्हणजे काय, याच्यामध्ये सगळे रॉ मटेरियल्स असतात. हे ब्रह्मांड तयार करायला जे जे काय लागतं ते सगळे रॉ मटेरियल्स एकूण 24 आहेत. ते कोणते आहेत ते 13व्या अध्यायामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हा जो ब्रह्मांड आहे याची इन्चार्ज देवी असल्यामुळे या ब्रह्मांडाला देवी धाम सुद्धा म्हणतात. आणि ही देवीचं एकच काम आहे की या इकडच्या जे जीवात्मे त्या सगळ्यांना कंटाळून टाकायचं. जोपर्यंत ते कृष्णाला शरण जात नाही तोपर्यंत तिच्या त्रिगुणात्मक शक्तीने ती त्यांना बद्धच ठेवते आणि जेल असल्यासारखं आहे, जेल मध्येच ठेवते. पण जो कृष्णाच्या शरण जातो आणि जो महामंत्राचा जप करतो तो या ब्रह्मांडातून सुटून वैकुंठ किंवा गोलोक वृंदावनात जाऊ शकतो. तर ही दोरी कुठली, तुम्ही झूम करून बघितलं तर इकडे दिसे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा मंत्र आहे. तर हा जो मंत्र आहे हा मुक्तीचा मंत्र आहे. तेव्हा दुर्गा, तेव्हा मग आपल्याला काहीही करू शकत नाही याचं. आणि तुम्ही हे नीट वाचू शकाल. मी हा जो चार्ट आहे हा पण PDF फॉर्म मध्ये आपल्या ग्रुपवर पोस्ट करते. आता गोलोक वृंदावन मध्ये काय चाललेलं असतं, या कृष्णाच्या लीला चाललेल्या असतात. भागवतात इतकं सुंदर उदाहरण दिलंय की तिकडे एक बकरी आणि एक वाघ जवळाजवळ असतात, ते एकमेकांना घाबरत नाही. तिकडे फक्त प्रेमाचा आदान प्रदान चालतं. आणि तिकडे वाघ असू दे किंवा कुठले पक्षी असू दे, माकड असू दे, कृष्ण काय खातो तेच खातात. तिकडे असं नाहीये की एक प्राणी प्राण्यांना मारतो, असं बिलकुल नाहीये. आणि इकडे तुम्हाला कृष्ण दिसतोय, तो लोणी काढतोय, यशोदा माता आहे ती वात्सल्य रसामध्ये डुबलेली आहे आणि ती बघते की कृष्ण काय करतो. तर तिकडे फक्त प्रेमाचा आदान प्रदान चाललेलं असतं. आता इकडे हे शुभांगी माताजी भाषांतर वाचाल. मग हा अध्याय. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित माझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या.
जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? म्हणजे इकडे एक स्तोत्र आहे. हे एक राजा आहे कुलशेखर. या राजानी लिहिलंय. तो कृष्णाचा खूप मोठा भक्त असतो. तो काय म्हणतो की कृष्णा, जोपर्यंत मी चांगला आहे, जोपर्यंत माझं आरोग्य चांगलं आहे, तेव्हाच तू मला घेऊन जा. नाहीतर मृत्यूच्या वेळेला आपण बघतो की जी म्हातारी लोक असतात त्यांना बोलायला येत नाही, डोळ्यांनी दिसत नाही, कानाने ऐकायला येत नाही, तर अशा त्यांना स्मरणशक्ती पण त्यांची गेलेली असते. तर अशा वेळेला मी तुझं स्मरण कसं करू? तेव्हा मी आता माझं आरोग्य चांगलं आहे, तेव्हा आत्ताच तू मला घेऊन जा. हे खूप छान आहे पुस्तक जे श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे या राजा कुलशेखरांवर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् तेति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परम स्थानम उपैति चाद्यम्. हरे कृष्ण. हरे Mataji, कृष्ण. can I leave now, Mataji? जो व्यक्ती येस. Thank you. हरे कृष्ण. जो व्यक्ती भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदांचा अभ्यास, तपस्या, ज्ञान, दान, धर्म किंवा तात्विक आणि फलदायी कृत्य यातून मिळणाऱ्या परिणामांपासून वंचित राहत नाही. शेवटी तो परम निवासस्थानी पोहोचतो. हरे म्हणजे अर्जुनाला काय वाटतं की मी काही दान वगैरे करत नाही आहे, नाही मी वेदांचा अभ्यास करतोय, मी काय करतोय, कृष्ण मला जे सांगतोय तेच करतोय. आणि कृष्णाने अर्जुनाला काय सांगितलं? युद्ध कर आणि माझं स्मरण कायम ठेव. असं नाही की सकाळी 5 वाजता जप केला, आता पूर्ण दिवसभर काही नाही, एकदम रात्री नाही. कृष्ण अर्जुनाला सांगतो, माझं मिनिट टू मिनिट, सेकंड टू सेकंड स्मरण कर, मला विसरू नकोस आणि युद्ध कर. मग आता अर्जुनाला वाटतं मग बाकीच्यांचा केवढा अभ्यास आहे वेदांचा, केवढे यज्ञ तप करतायत, दान धर्म करतायत, मग माझं काय? मग कृष्ण सांगतोय की ते जे काय अभ्यास, वेदांचा अभ्यास करून, तप यज्ञ दान करून जे काय फळ मिळणार आहे तेच फळ तुलाही मिळणार आहे. तू भक्ती केल्याने तू या परिणामांपासून वंचित नाही राहणार. जे परिणाम तुला वेदांचा अभ्यास करून मिळणार आहे तेच तुला माझी भक्ती करून मिळणार आहे आणि तुला माझी प्राप्ती होईल. तर आज आपण हे बघितलं 8वा अध्याय अक्षर ब्रह्मयोग. आता मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, तुम्ही प्लीज जाऊ नका. म्हणजे हा बघा, मी शेअर करते स्क्रीन. तुम्हाला दिसतोय? हो. आवाज येतोय का? नाही माताजी. आवाज येतोय ना? त्यांचा व्हिडिओचा आवाज येत नाही. म्यूट केलं वाटतं. येतोय आवाज की नाही? नाही माताजी, व्हिडिओ फक्त चालू आहे, आवाज म्यूट केलं वाटतं व्हिडिओ. नाही, म्यूट इकडे मला, मी शेअर साऊंड केलेलं आहे. माताजी, तुम्ही व्हिडिओ जो शेअर दुसरं करतात ना, तेव्हा व्हिडिओ ऑप्शन येतं खाली स्क्वेअर बॉक्सेस मध्ये शेअर ऑडिओ, तर त्याच्यावर टिक मार्क करा, मग दिसेल. कुठे येतंय खाली? हा, तुम्ही स्टॉप करा शेअरिंग आणि पुन्हा शेअरिंग चालू कराल ना, तेव्हा शेअर व्हिडिओ करताना शेअर ऑडिओ पण येतं.
बरं, 1 मिनिट हा, मी आता परत शेअर करते. चेकबॉक्स येतं स्क्वेअर छोटेसे खाली. जेव्हा विंडो ओपन होईल ना तेव्हा शेअर साऊंड वर क्लिक करा. विंडो इकडे खाली शेअर साऊंड वर मोर इकडे नाही, इकडे नाही, ते तुमच्या विंडोच्या साईडलाच दिसेल. शेअरिंग करताना तिकडे टिक मार्क येतो शेअरिंग ऑप्शन मध्ये. तिकडे आलाय ना टिक मार्क. हरे कृष्ण. खाली तिथे साऊंडच दिसते, ते इकडे म्यूट आहे, म्यूटचं बटन आहे तिथे ना, क्लिक करा. थर्ड बटन साईडला. त्याच्यावर हे करा. हा ते हा. 1 मिनिट हा. usable. Then the body is finished and the soul again enters another body. This is called transmigration. What is the next body you are going to get? You must have information.